हाय मित्रांनो, मी तुमचा दत्ता दापशे. मी आलो आहे बघा JCBवरती. मी JCB चालवतो, तुम्हाला मी सांगितलं नाही, पण याच्या अगोदर एक व्हिडिओ अपलोड केला होता. पाहू शकता तुम्ही JCBवरती आलो आहे. तुम्हाला मी थोडी JCBची माहिती देतो. हे पहा गिअर, याच्यावरती लिहून दिलेलं असतं पहा. काही जणांना माहिती नसते, लिहून दिलेलं असते. इथे इकडं पण माहिती असते, ते आपल्याला शिकावं लागते. हे पाहू शकता, हे आता हे पुढचे लोडरसाठी असते. हा गिअर आपली टिअरिंग आहे बा. आपल्या साध्या गाडीवानी क्लच नसतो ह्या गाडीला. JCBला रिवर्स फॉरवर्ड म्हणते त्याला. हे पाहू शकता तुम्ही, हे रिवर्स फॉरवर्ड आहे. ह्याच्यावरती JCB टायरवरती चालते. याचं टायर, हे रनिंगचे 4 गिअर असतात. अशीच माहिती मी देत राहीन व्हिडिओमधून तुम्हाला JCBची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि घंटी वाजवा. पुढील व्हिडिओमध्ये JCB कशी चालवायची शिकायची तुम्हाला मिळतील याची मी माहिती देणार आहे. यासाठी सबस्क्राईब करा, चॅनलला विसरू नका.